नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी घेऊन येत आहेत पर्यावरण प्रकल्पामध्ये जागतिक तापमान वाढ. संपूर्ण प्रकल्प लिहिलेला आहेत, मराठीत संपूर्ण माहिती दिलेली आहेत, PDF पण अवेलेबल आहे. हा प्रकल्प तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क मिळवून देऊ शकतो, म्हणून व्हिडिओ पूर्ण पहा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि ऑल नोटिफिकेशनवर सेट करा. आपण असेच प्रकारचे यूट्यूबवर व्हिडिओ आणत असतो. आपल्या मित्रमैत्रिणींना जो प्रकल्पाचा व्हिडिओ पाहिजे असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपला मोबाईल नंबर दिलेला आहे. कोणताही प्रकल्प लिहिण्या अगोदर प्रस्तावनाही खूप महत्त्वाची असते. कशा संदर्भात प्रकल्प लिहित आहेत तो प्रस्तावनेमध्ये आपण नमूद करत असतो, म्हणून प्रस्तावना ही खूप महत्त्वाची असते. प्रस्तावना बाकीचे सगळे मुद्दे आपल्या या व्हिडिओमध्ये दिलेले आहेत, म्हणून व्हिडिओ पूर्ण पहा आणि पैकीच्या पैकी मार्क मिळवायचे असतील तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि ऑल नोटिफिकेशनवर सेट करा. आपण अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्या गरजू विद्यार्थ्यांसाठी आणत असतो. प्रस्तावना ही 2 पेजमध्ये आहे आणि सर्व डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. शेवटी नक्की कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला. तुमच्यासाठी आपण असेच व्हिडिओ आणत असतो. आपल्या चॅनलवरती 100 व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आपण प्रकल्पाच्या संदर्भात. तुम्हाला जो पण प्रकल्प हवा असेल आपल्या चॅनलला भेट द्या, त्यामध्ये तुम्हाला जो प्रकल्प पाहिजे असेल तर भेटेल. 100 व्हिडिओ अपलोड आहेत. आणि प्रकल्पाचे अनुक्रमणिका, उद्दिष्टे, विषयाचे महत्त्व, प्रकल्प कार्यपद्धती, अभ्यास पद्धती, निरीक्षणे, विश्लेषण, निष्कर्ष सर्व मुद्दे डिटेलमध्ये दिलेले आहेत. एक मुद्दा आपण सविस्तर इथे व्हिडिओमध्ये नमूद केलेले आहेत. तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क मिळतील असा आपण प्रकल्प बनवलेला आहे. तुम्हाला फक्त आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.